तर ठाण्यात सीएमच्या नावानं बिल्डरांकडून सेटलमेंट होते असं आव्हाडांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांचं नाव घेतल्यानं आव्हाड आणि शंभूराज देसाईंमध्ये चांगलीच खडाजंगी झाली. आव्हाडांनी मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊ नये, नियमांवर बोलावं असं देसाई म्हणाले. काय माहित थोडस त्यांच्या मनात काय आहे मला कळत नाही. आजकाल 10-10 वेळा फोन केला अपॉइंटमेंट साठी तरी अपॉइंटमेंट मिळत नाही. हे पहिल्या भाषणात बोललो होतो, आत्ताच मी माझ्या भाषणात बोललो होतो पहिल्या भाषणात की मुख्यमंत्र्यांच्या दारात जाऊन उभा राहीन मला जर निधी मिळणार. अध्यक्ष मोदींना का देऊ आम्हाला पैसे, पण लोकप्रतिनिधींची इज्जत तर ठेवायला शिका. लोकप्रतिनिधींचा तो अधिकार आहे. आज ठाण्याच्या त्या शिवी भागामध्ये ट्रॅफिक का होतो, कारण का सगळ्या मिसिंग लिंक्स ह्या त्यांनी ऑक्युपाय करून टाकलेल्या आहेत. आणि सरळ सांगतात, सरळ मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालंय. आता मुख्य मला मला खात्री आहे मुख्यमंत्री हे असले काही धंदे करत नाहीत. त्याला जोडून माननीय मुख्यमंत्री महोदयांचा उल्लेख हे बरोबर नाही याच्यावर आमची हरकत आहे. आपण तो माननीय मुख्यमंत्री महोदयांचा उल्लेख केलाय तो रेकॉर्डवरनं काढून टाका. अजिबात असलं सहन केलं जाणार नाही. जिथं थेट संबंध येत नाही कुठं माननीय मुख्यमंत्र्यांचा सेटलमेंट वगैरे तुम्ही बोलला. चला तुम्ही मुख्यमंत्र्यांचा बिलकुल चालणार नाही, अध्यक्ष मध्ये काढून टाका. अरे काय यार मुख्यमंत्री साहेब बसा ना, ऐका ना, चला कन्क्लूड करा. असं नाही, बरोबर नाही मुख्यमंत्री. मी तुमच्यावर टीका करत नाही, मी तुम्ही बोललो तुम्ही उदार राजे आहात.